शिवलीलामृत अध्याय 6 श्री गणेशाय नमः। जय जय मदनांतक मनमोहना, मदमत्सर कानन दहना, हे भव भय पाश निकृंतना, भवानी रंजना भयहारका। हिमाद्री जामाता गंगाधरा, सिंधुरवदन जनका कर्पूरगौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा। नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदीवहना अंधकमदना, गजांतका दक्षक्रतुदलना, दानवदमना दयानिधे। अमित भक्त प्रियकरा, ताटिकांतक पूज्य त्रितापहारा, तुझे गुण वर्णावया दशशतवक्रा, शक्ती नव्हेची सर्वथा। नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाशमरहित विरक्त पूर्णा, निज भक्त पाश विमोचना, जन्म मरण मोचक जो। जे विषय कामना युक्त, तुझ स्वामी अनन्य भजत, त्यासी पुरविसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही। सकामासी कामना पुरवून, तू निज ध्यानी लाविसी मन, ते परम विरक्त होऊन, पदनिर्वाण पावती। सोमवार शिवरात्री प्रदोष, आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, येच विषयी कथा निर्दोष, सूत सांगे शौनकादिका। आर्यावर्त देश पवित्र, तेथींचा चित्रवर्मा नाम नृपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी। जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्र पाळक नृपाळ। दुष्ट दुर्जन शत्रुखळ, त्यासी काळ दंडावया। प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ, बळास उपमिचे वायुसुत। समग भूमीस भार्गव अजित, विरोचनात्मज दानाविषयी। शिव आणि श्रीधर, त्यांच्या भक्तिसी तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पितया तुल्य प्रतापी। बहुत नवस करिता पंचवदन, एक कन्या झाली शुभानना। सुलोचना नैषध अंगना, उपमेस तिच्यान पुसती। तारकारी जनक शत्रुप्रिया, वृत्रारी शत्रुजनक जाया। उपमा देता द्विजराज भार्या, बहुत वाटती हळुवट। ते अपर प्रतिम भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची। की द्रुहिण जाया पुत्री मित्राची, उपमा साच द्यावी तिते। कलंकरहित रोहिणी धव, तैसा मुखशशी अभिनव। त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्भवे। तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव। चित्रवर्वा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची। एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी। 10 सहस्त्र वर्षे कामिनी, राज्य करील अवनीचे। ऐकता तोषला राव बहुत, विजासी धन वस्त्रे अलंकार देत। जाणे जे मागितले ते उर्वित, नाही नेदीन म्हणेची। तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी। लावण्य गंगा चातुर्य खाणी, शारदे ऐसी जाणीजे। राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत। तैसा एक पंडित, भविष्यार्थ बोलिला। 14वे वर्षी सीमंतिनीसी, वैधव्य येईल निश्चयेसी। ऐसे ऐकता राव मानसी, उद्विग्न बहुत जाहला। वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली शिरी। किंवा काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायासी। पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करून। होईल सौभाग्यवर्धन, सत्य सत्य त्रिवाचा। विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंतारोग। तवती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली। सकळ कळा प्रवीण, चातुर्य खाणीचे दिव्यरत्न। तिचे ऐकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा।
अंगीचा सुवास पाहून कस्तुरी मृग घेती रान. पितयास आवडे प्राणाहून पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित कटी देखोनी हरिवदन न दाखवित. गमन देखोनी लपत मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती देखोनी शंकला करिपती. कुरळ केश देखोनी भ्रमर पंक्ती रुंजी घालिती सुवासा. कमळ मृग मीन खंजन लज्जित देखोनी जिचे नयन. वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुनी त्या वृक्षी देख शुक पळती पाहता नासिक. बिंबफळे अतिसुरेख लज्जित अधर देखता. पक्वदाडिंब बीज सुरंग भूत त्यास लाजविती जिचे दंत. कुच देखोनी कमंडलू शंकित स्वरूप अद्भुत वर्णोकिती. तनूचा सुवास अत्यंत जाय 10 योजन पर्यंत. सूर्यप्रभासम कांती भासत शशीसम मनोरमा. झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर गायन करीती तिजपासी. त्यांच्या मुखे करोनी वार्ता ऐके सीमंतिनी. 14 वर्षी आपणा लागुनी वैधव्य कथिले ऋषीने. परम संताप पावली ते समयी याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी. तिचे पाय धरुनी लवलाही पुसे सद्गद होवोनिया. सौभाग्यवर्धव्रत माये कोणते सांगत त्वरित. कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत 14वे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झालिया पूजावा त्रिपरारी षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत तरी टाकू नको हे व्रत. उबग न धरी मनात बोल न ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळ जाण त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रानंद सुजाण केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी कळायुक्त जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र परी त्याहुनी नाही सुंदर. तो तिस योजिला वर राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत दंपत्ये पूजित वस्त्रालंकारे. आणि कही ब्राह्मण भोजन आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक न्यून प्रसंग न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पापसंहार शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळिता बहुवस तेणे अंग होय सुवास. दीप चालविता वंश वर्धमान होय पै. आणि कही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्ये भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी होम हवने होय कोशवृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी सांगे ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान श्रवणे आधी व्याधी हरण. नृत्य करिता जन्ममरण गुर्जटी दूर करीतसे. तंतवितंत घन सुस्वर शिवप्रित्यर्थ करिता वाद्य समग्र. तेणे कंठ सुरस कीर्ती अपार
रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्वा ठाई जयलाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीसी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पात्र, चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी आणोनिया सादर, सीमंतिनी दिधली. 4 दिवस पर्यंत सोहळा झाला जो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रा ऐसा. सहस्र अर्बुदे धन जाणा, राये दिधले वरदक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना, गणना कोण न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्नखचित याने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा, आंदण दिधले जामाता. 4 दिवस पर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिधली अपरिमित, नेता द्विज कंटाळती. आश्रमाधन नेता ब्राह्मण, वाटेस टाकीती न नेववे म्हणून. याचका मुखी हेची वचन, पुरेपुरे किती न्यावे. रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्य रान टाकिले जाळून. दुराशा दुष्कंट कवन, दग्ध झाले मुळीहुनी. धनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र. याचक तृप्ती तुणांकुर, टवटवीत विरूढले. असो नैषधपुरींचे जन, पाहाती सीमंतिनीचे वदन. इंदुकळा षोडश चिरून, द्विज ओतिले 32. कलंक काढुनी निःशेष, द्विजसंधी भरल्या राजस. मुखींचे निघता श्वासोच्छ्वास, सुगंध राज तोची वाटे. जलजमुखी जलजकंठ, जलजमाला तेज वरिष्ठ. जलज निंब पत्रे करुनी एकवट, ओवाळुनी टाकती शशीमुखा. असो साडे झालिया पूर्ण, नैषद देशा गेला इंद्रसेन. सकळ वराडी अनुदिन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपावळी लक्षुन, जामात राहविला माने करून. किती एक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्वा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधूवरा, समयोचित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद, सवे घेऊनी सेवक वृंद. धुरंधर सेना अगाध, जात मृगये लागुनी. वनी खेळता श्रमला फार, धर्म आला तप्त शरीर. जाणोनी नौका सुंदर, यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन, बैसला चित्रांगद गुणनिधान. आवले आवली ती चहूकडून, कौतुके भाषण करिताती. कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक. त्यात उदकाचा अंत सम्यक, कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोश बोलत, नौका बुडाली म्हणूनिया. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा. तीरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठीराखे वीर, आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडित, चित्रवर्म्यासी जाणविती मात. राव वक्षस्थळ बडवित, चरणी धावत यमुना तीरी. शिविके माझी बैसोनी, माते समवेत सीमंतिनी. धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी. माता धावोनी उठा उठी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेणे सृष्टी, आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकोनी, डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी,
तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्मलता पर्वत, त्यासही शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी, निचेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लागे पार. स्नुषे ते देखोनी श्वशुर, शोकाग्निने कवळिला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊनी हस्तिकी, लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्वकर्म की, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परमस्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही. मज अनाथाची गाठी पाही, कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरून नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रीस अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार. की रमाधव उमाधव, यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव, कथा रंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निशेष, की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष, केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणवून, ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. की दाता देता दान, केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखींचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवूनी. की कुरंगी पाडसा बिघडविले, की परिव्राजका प्रतिनिंदिले. तरी ऐसे निधान गेले, त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुनी, सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी. स्वनगरासी नेवोनी, निजसदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती, शोके संतप्त नगरा जाती. तव दायाद येऊनी पापमती, राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती, देशांतरा पळोनी जाती. तेथोनी शत्रू धरून आणिती, बंदी घालिती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत, न सोडी अत्यादरे करीत. 11 दंपत्य, पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोग वर्जुनी जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिणी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी. शंखिनी अतिचतुर भामिनी, सुवास अंगी जाचिया. ज्यांच्या पदनखी निरंतर, गुंजारव करीती भ्रमर. ज्यांचा देखता वदनचंद्र, तपस्वी चकोर वेधले. नवरत्नांचे खडे, पसरले तेथे चहूकडे. स्वर्ग सुखाहुनी आवडे, पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रांगद. साष्टांग नमित सद्गद, होवोनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसूत, तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त, केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता. यावरी शिवमहिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जणे, निर्मिली इच्छा मात्रे जेणे. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषात होती लीन, पंचभूते तत्वांसहित.
मग दोघे एक प्रीती, आदि पुरुषान माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करून विष्णू जेणे निर्मिला. रजांशे केले विरंचीस, तमांशे रुद्र तामस. तो शिव पुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दशदिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वर्सन. भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आली सहजे. व्यापिले जेणे कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन. रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रुहिण जयाची. अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर. कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्वही जो. एवं जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र. एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्यापुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर. त्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परम संतोषला दंद शुकराज. क्षेमलिंगन देऊनी कद्रुतनुज, नाना कौतुके दाखवितया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, ते येथे आहे समस्त. तू मज आवडसी बहुत, रहावे स्वस्थ मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्ण भूषणा सतेजा. जननी जनकांसी वेध माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांची सीमंतिनी, गुणनिधान लावण्य खाणी. प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले. माता पित्यांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन. माझी माता मजविण कष्टी जाण, नेत्री प्राण उरला असे. तरी मज घालवी नेऊन, म्हणोनी धरिले नागेंद्राचे चरण. तक्षक होऊनी प्रसन्न, देत अपार वस्तु ते. म्हणे 12 सहस्त्र नागांचे बळ, दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तात्काळ, चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून, चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य तेजागळी. पर्वताकार मोट बांधिली, शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिधला फणीवर. मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर, कालिंदी तीरा पातली. एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्यरत्न मंडित नृपती, चित्रांगद दिसतसे. फणी मस्तकींची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवतस. गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. 5 जडल्या कटिमेखलेवरी, तेणे हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणूनिया. मुक्ताफळे देखोनी तेजाळ, धावतची येती मराळ. देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ, कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. 10 दिशा व्यापिल्या सुबद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिने, भ्रमचक्री पडली विचारमग्ने. चित्रांगदही तटस्थ होऊनी, क्षणक्षणा न्याहाळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वक्र. अंजन विवर्चित नेत्र, राजपुत्र पाहातसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी. कुचकमंडलू यासी, उपमा नाही द्यावया.
तप्त चामी करवर्ण डोळस, चित्राक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग तिये पाशी येऊन, पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून, सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुवे नयन, भरुनिया चालिले. अश्रुधारा स्रवती खालत्या, लाविल्या पयोधर लिंगास गळत्या. दंतजियेचे बोलता, नक्षत्रा ऐसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्षे झाली इच्या भ्रतार, बुडाला येथे यमुना जळी. इची सासू श्वशुर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदिखानी. हे शुभांगी लावण्य खाणी, ऐसी गती इयेची. कंठ दाटला सद्गदित, चित्रांगद खाली पाहात. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुशित वेळोवेळा. सीमंतिनी सख्यास सांगे खुण, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती वेळोवेळा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंतिलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमन आमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमंतिनीस हाती धरून. कानी सांगे अमृतवचन, भ्रतार तुझा जिवंत असे. आजी 3 दिवसा भेटवीन, लटिके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आण, असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्ट कोणा लागुनी, दिवसत्रय प्रगटवू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे, येरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, न कळे लीला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता, तरी मजका हाती धरिता. स्नेह उपजला माझिया चित्ता, परम आप्त वाटतसे. काय प्राशुनी आला अमृत, की काळे गिळोनी उगाळिया सत्य. हे मदनांतक षडास्य तात, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजीन दंपत्य. तितक्याच वाती यथार्थ, बिल्वदळे अर्पीन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशुर, त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून, शुभ समाचार त्यास सांगेन. येरी करुनी हास्यवदन, निज सदना प्रती गेली. सख्या बोलती आण वाहून, तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण, तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून, त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी, सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली, कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित, आरूढला सीमंतिनी कांत. निज नगरा बाहेर उपवनात, जाऊनिया उतरला. नाग मनुष्यवेश धरून, शत्रूस सांगे वर्तमान. 12 सहस्र नागांचे बळ घेऊन, चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ, सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊन, माता पितयांसी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण, त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होऊनी शरणागत, उभयतासी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडोनी समस्त, म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून, भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण, भूमंडळ डळमळी.
माता पिता देखोन सप्रेम धावे चित्रांगद सुजाण, धरुनी पितयाचे चरण क्षेमा लिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत, जैसा कौसल्यसी रघुनाथ चतुर्दश वर्षानंतरे. हारपले रत्न सापडले की जन्मांधासी नेत्र आले, की प्राण जाता पडले मुखा माझी अमृत. करभार घेऊनी अमूप धावती देशोदेशींचे भूप, पौरजनांचे भार समीप येऊन या भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण, जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेची पूर्ण पै झाले. माता पितया समवेत चित्रांगद चालिला मिरवत, नैषधपूर समस्त शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार, धावताती सेवक भार. महाद्वारी येता साचार, मात फुटली चहूकडे. चार जाऊनी रायास वंदित, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजिला धावत, नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित, रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी आलिंगित, धनवस्त्रे देत सीमेहुनी. अपार भरणी रथ, शर्करा नगरा वाटीत. मंगळतुरे अद्भुत, वाजो लागली एकसरे. घावले अपार भ्रुसुर, राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन द्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ, म्हणोनी राव उडत नाचत. उपायने घेऊनी धावत, प्रजाजन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून, दिव्य अलंकार लेवून. जय जयकार करवून, मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमनहार चंदन. सौभाग्य लेवविती जाण, त्रयोदश गुणी विडे देती. एक शृंगार सावरिती, एक पिकपात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती, सीमंतिनीसी पाहावया. माता धावती सद्गदित, सीमंतिनीसी हृदयी धरत. माये तुझा सौभाग्य समुद्र, असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून, पुढती विरूढला भेदीत गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिली दंपत्य. जितवन करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरेने. माता पितया संवेत, चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा नृपती त्वरित, सामोरा येत तयासी. जामाताच्या कंठी, धावोनी श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणिली मिरवत, पुनविवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपनाथ, बोलावित सीमंतिनीसी. पाताळींचे अलंकार अद्भुत, सीमंतिनी लागी लेववित. नवरत्न प्रभा फाकली अमित, पाहता तटस्थ नारी नर. पातळींचा सुगंध राज निगुती, आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती, श्वशुरा लागी दिधल्या. सासू श्वशुरांच्या चरणी, मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्य दधी उचंबळोनी, भरला असो बहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित, इंद्रसेन नैषधपुरा जात. अवनीचे राजे मिळवनी समस्त, छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यकारभार समर्पून, तपासी गेला इंद्रसेन. तेथे करून या शिवार्चन, शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान, सीमंतिनीसी झाले जाण. 10 सहस्त्र वर्षे निर्विघ्न, राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज, परम पुण्यश्लोक तेजपुंज. तैसाच चित्रांगद भुभुज, न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, सीमंतिनी चढते करीत.
तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका. सीमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियास. अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी. विगत धवा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागुतेन. आयुरारोग्य ऐश्वर्यपूर्ण होय ज्ञान विद्यावहू. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय गतधन प्राप्त शत्रु पराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य पावे सिद्धी येण्याची. सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघ मासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळोन शिवपद प्राप्त शेवटी. सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश. निंदक असुर तामस अहंकार मद्य सेविती. अपर्णा हृदया रविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद न चळे ढळे कदाही. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड षष्ठोध्याय गोडहा. इति श्री षष्ठोध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.